नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉब मध्ये। मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोड मध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत। जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरीची संधी बघत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। गट क पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी 10 पास असाल तर तुम्ही एलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी। सर्वात महत्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी सर्वांसाठी मात्र 100 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे। डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच या ठिकाणी अपडेट घेणार आहोत। त्यागोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल। जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा मी प्रयत्न करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा। सर्वात अगोदर आपण बघूया जाहिरात कोणामार्फत प्रसिद्ध झालेली आहे। तर डायरेक्ट रिक्रुटमेंट ऑफ सिव्हिलियन ग्रुप सी इन MH अहमदनगर महाराष्ट्र या टायटल अंडर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। यामध्ये तुम्ही बघू शकता सिव्हिलियनच्या पद भरली जात आहेत। MH अहमदनगर महाराष्ट्र या ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन राहणार आहे। यामध्ये ऍप्लिकेशन फ्रॉम इलिजिबल इंडियन सिटीझन्स आर इन्व्हायटेड फॉर पोस्ट एज इंडिकेटेड बिलो। कोणकोणत्या जागा आहेत याबाबत आपण माहिती घेणार आहोत। यामध्ये ऍप्लिकेशन फॉर्म ड्युली कम्प्लीटेड इन ऑल रिस्पेक्ट अलॉंग विथ ऑल रिक्विजिट डॉक्युमेंट्स ड्युली सेल्फ अटेस्टेड शुड रीच। दिलेल्या ऍड्रेसवर तुम्हाला हा फॉर्म सेंड करायचा आहे अहमदनगर या ठिकाणी विद इन 45 डेज फ्रॉम द डेट ऑफ पब्लिकेशन ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट। ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश करण्यात आलेला आहे, त्यानंतर 45 दिवसांच्या आत तुम्हाला ह्या दिलेल्या ऍड्रेसवर जो तुमचा फॉर्म आहे तो सेंड करायचा आहे। HQ सदन कमांड मिलिटरी हॉस्पिटल अर्थात मिलिटरी हॉस्पिटलमध्ये तुमचं जॉब लोकेशन अहमदनगर या ठिकाणी राहणार आहे। पदांची माहिती घेऊ आपण, कोणकोणती पदे आहेत, त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे। तर बघा या ठिकाणी मित्रांनो, दोन वेगवेगळी पदे भरली जात आहेत। पहिलं पद आहे कुकचं, टोटल नंबर ऑफ जागा 10 आहेत, ज्यामध्ये UR ओपनच्या 8, OBC च्या 2 आणि एक सर्व्हिसमॅनला हॉरिझॉन्टल कॅटेगरी अंतर्गत 3, फिजिकल हँडिकॅपला 1, अशा टोटल 10 जागांसाठी भरती होत आहे। ज्यासाठी L2 चा पे स्केल या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे Level 2 चा, 18 ते 25 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी राहील। यामध्ये SC ST OBC ला एज पर कॅटेगरी रिलॅक्सेशन मिळणार आहे। आणि क्वालिफिकेशन मध्ये बघा 10वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे, आणि त्यानंतर मस्ट हॅव नॉलेज ऑफ इंडियन कुकिंग अँड प्रोफिशियन्सी इन ट्रेड। थोडक्यात तुम्हाला इंडियन कुकिंग करता आलं पाहिजे आणि त्यामध्ये तुमची प्रोफिशियन्सी असणे आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी। दुसरं पद वॉर्ड्स आहे, त्याच्या टोटल 57 जागा आहेत, महत्वाचं पद आहे। 20 जागा UR च्या, SC च्या 12, ST ची 1, OBC 12, EWS 12 आणि L1 चा तुम्हाला पेज केल्या ठिकाणी मिळत आहे। नंबर ऑफ वेकन्सीज या पदासाठी चांगल्या आहेत, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता। अगेन 18 ते 25 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी आहे। SC ST OBC ला एज पर कॅटेगरी तुम्हाला रिलॅक्सेशन मिळत आहे। पहिला क्रायटेरिया आहे इसेन्शियल 10वी उत्तीर्ण, त्याच क्वालिफिकेशनवर तुम्ही अप्लाय करू शकता। डिझायरेबल असेल तर चांगली गोष्ट आहे, यामध्ये त्यांनी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे। मात्र नसेल तरी तुम्ही 10 पासवर यासाठी इलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी। खाली या ठिकाणी तुम्ही टोटल जागा बघू शकता, 67 जागा आहे दोन्ही पदांच्या, ज्यासाठी अगेन एज रिलॅक्सेशन कशाप्रकारे ही मेन्शन केलेलं आहे तेही तुम्ही चेक करू शकता। खाली शॉर्ट फॉर्मचे जे काही लॉंग फॉर्म आहेत तेही मेन्शन केलेले आहेत, तेही तुम्ही चेक करू शकता। काही महत्वाचे अपडेट या भरतीबाबतचे म्हणजे कुक आणि वॉर्ड्स आहे का या पदांसाठी भरती होत आहे, टोटल 67 जागा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे। त्यानंतर यासाठी मित्रांनो बाकीचे काही महत्वाचे अपडेट्स बघा, ज्यामध्ये ओनली वुमन कॅन्डिडेट्स आर इलिजिबल फॉर द पोस्ट ऑफ वॉर्ड्स आहे का आणि मेल कॅन्डिडेट इलिजिबल फॉर पोस्ट ऑफ कुक। थोडक्यात कुकच्या 10 जागांसाठी फक्त मेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात, तर वॉर्ड सहायकीच्या 57 जागांसाठी फक्त फिमेल कॅन्डिडेट इलिजिबल आहेत अप्लाय करण्यासाठी। त्यानंतर रिलॅक्सेशन जे असणार आहे एज लिमिटमध्ये ते ॲज पर DOPT रुल्स, जे काही गव्हर्नमेंटचे रुल्स आहेत त्यानुसार तुम्हाला मिळेल, हे मेन्शन केलेलं आहे। AMC च्या जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्या सदन कमांडच्या कुठेही तुम्हाला जॉब लोकेशन राहणार आहे, मात्र सध्या तुमचं अहमदनगर या ठिकाणी राहील आणि प्लेस अँड डेट ऑफ एक्झामिनेशन हे नंतर तुम्हाला कळवण्यात येईल, ही मेन्शन केलेलं आहे। आता यामध्ये एक्झाम तुमची कशाप्रकारे होणार आहे बघा, तर एक्झामिनेशन पेपर जो असणार आहे ते ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस टाईप क्वेश्चन पेपर राहणार आहे, ज्यामध्ये टोटल 4 पेपर आहेत। पेपर 1 जनरल इंटेलिजन्स रिझनिंग 25 मार्कांसाठी, 25 क्वेश्चन तुमचे राहणार आहेत। पेपर 2 जनरल अवेअरनेस आणि जनरल इंग्लिश पेपर 3चा राहणार आहे, यामध्ये 50-50 क्वेश्चन आहेत इच पेपरसाठी। आणि पेपर 4 न्युमेरिकल ऍप्टिट्यूड राहील 25 क्वेश्चन 25 मार्कांसाठी, टोटल तुमचा या ठिकाणी 150 मार्कांचा पेपर राहणार आहे, 150 क्वेश्चन राहतील आणि 2 तासांचा अवधी तुम्हाला या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे। पेपर हा इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये राहील, अर्थात इंग्लिशचा पेपर मात्र फक्त इंग्लिशमध्ये राहील। 10वीच्या बेसवर तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन विचारले जातील आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असेल, ही मेन्शन त्यांनी केलेलं आहे। अगेन एज रिलॅक्सेशन सर्व पदांसाठी ॲज पर DOPT ऑर्डर्स राहील, कॅटेगरीनुसार तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर जे काही रुल्स असतात त्यानुसार सर्व पदांसाठी एज रिलॅक्सेशन मिळत आहे। पेपरचा फॉर्मॅट मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे। त्यानंतर काही महत्वाच्या गोष्टी, 45 दिवसाच्या आत तुम्हाला यासाठी ऍप्लिकेशन करायचं आहे महाराष्ट्रामधून, तुम्ही लवकरात लवकर यासाठी
अप्लाय करू शकता जर इंटरेस्टेड असाल तर आणि क्वालिफाय होत असाल तर. त्यानंतर या ठिकाणी पोस्ट कॅरी ऑल इंडिया सर्व्हिस लायबिलिटी ही मेन्शन केलेला आहे. प्लस या ठिकाणी फी जी आहे एक्झाम फी ही 100 रुपये राहणार आहे सर्वांसाठी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑल कॅन्डिडेट मस्ट इन्क्लोज सेल्फ ॲड्रेस एनवलप अँड फी इन द फॉर्म ऑफ पोस्टल ऑर्डर. कमांडंट मिलिटरी हॉस्पिटल अहमदनगर यांच्या नावे तुम्हाला ती पोस्टल ऑर्डरद्वारे 100 रुपये फॉर्म फी भरावी लागणार आहे जी सर्वांसाठी 100 रुपयेच राहणार आहे. त्यानंतर यासाठी काही महत्वाच्या बाकीच्या इन्स्ट्रक्शन ज्यामध्ये ऍप्लिकेशन करताना जो एनवलप आहे त्यावर तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ कोणत्या पदासाठी अप्लाय करता हे क्लिअरली ऑन द टॉप ऑफ एनवलप मेन्शन करायचं आहे. जर दोन पदांसाठी अप्लाय करणार असाल तर सेपरेट ऍप्लिकेशन तुम्हाला करावं लागेल. ऍप्लिकेशन जे आहे ते इंग्लिश किंवा हिंदीमध्ये तुम्ही भरू शकता आणि ऍप्लिकेशन तुम्हाला रजिस्टर्ड पोस्ट किंवा स्पीड पोस्टने द प्रिसिडिंग ऑफिसर HQ सदन कमांड मिलिटरी हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी द्यायचं आहे, सेंड करायचं आहे. प्लस या ठिकाणी जो तुमचा फॉर्म आहे जर तुम्ही बघितला तर फॉर्ममध्ये त्यांनी काही गोष्टी विचारलेल्या आहेत ज्यामध्ये फुल नेम, मदर्स नेम, फादर्स नेम किंवा हजबंड नेम, मदर्स नेम, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर एज ऑन लास्ट डेट ऑफ रिसिप्ट ऑफ ऍप्लिकेशन, कॅटेगरी, ऍड्रेस, परमनंट ऍड्रेस, डिस्ट्रिक्ट, मोबाईल नंबर अँड डिटेल्स ऑफ अकॅडमिक तुम्हाला विचारलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही फोटो तुमचा अटॅच करू शकता आणि याच्या व्यतिरिक्त जे काही रिक्विजिट डॉक्युमेंट मागितलेले आहेत ते जोडून तुम्ही दिलेल्या ऍड्रेसवर तुमचा फॉर्म सेंड करू शकता. ओव्हरऑल एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की यासाठी प्रयत्न करा. डिटेलमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुमच्या मनात काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या मिळून जातील. धन्यवाद.